नमस्कार. निसर्गोपचार आणि आयुर्वेदिक संबंधी परिपूर्ण आणि विश्वसनीय माहिती देणारे अधिकृत यूट्यूब चॅनल अर्थात जीवन विकास मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आमचे व्हिडिओ आपणास आवडल्यास उपयुक्त वाटल्यास चॅनलला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक करा जेणेकरून आमच्या माहितीपूर्ण व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स आपणास मिळतील. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं जीवन विकास या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा जो काढा आपण व्हिडिओमध्ये पाहतोय ना, तो काढा आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेला काढा आहे. अष्टांग हृदयम या ग्रंथामध्ये वर्णिलेला हा काढा आहे. अष्टांग हृदयम हा ग्रंथ गेली 2000 वर्षापूर्वी लिहिलेला आहे. आयुर्वेदाचे अनेक असंख्य उपचार या ग्रंथामध्ये वर्णिलेले आहे आणि त्यातलाच हा एक महत्त्वपूर्ण असा घरगुती उपचार, जो उपचार तुम्हाला जर श्वास घ्यायला त्रास होत असेल, तुमचा घसा खवखवत असेल, वारंवार तुम्हाला सर्दी होते, प्रतिकारशक्ती तुमची कमी जाणवते, बीपीचा त्रास आहे, हाय बीपी होतो, तुमचा कफ तुमच्या छातीमध्ये साठलेला आहे परंतु तो कफ बाहेर येत नाहीये आणि सध्याच्या आणीबाणीच्या परिस्थितीत सुद्धा अत्यंत उपयुक्त असणारा हा काढा नक्की तुम्ही ट्राय करून पहा मित्रांनो. तुमची प्रतिकारशक्ती वाढणार आहे. तुम्हाला दिवसातून 2 वेळा घ्यायचा आहे हा काढा, सकाळी एकदा आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी एकदा आपल्याला हा काढा घ्यायचा आहे. मित्रांनो, तुमच्या छातीतला कफ बाहेर येईल, तुमची छाती, तुमचा श्वास मोकळा होईल. मित्रांनो, खोकला तुमचा निघून जाईल. जो बारीक खोकला आहे किंवा जो खोकला तुमचा काहीही केल्यानं जातच नाहीये, तर तो खोकला मात्र या काढ्यानं पूर्णतः बरा होणार आहे. कृती पाहूया आपण लगेचच फटाफट. तत्पूर्वी मी आपणास विनंती करतो की चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि जर व्हिडिओ आवडला तर आपल्या नातलगांना, मित्रपरिवारांना शेअर करा. मित्रांनो, यासाठी आपल्याला 2 वस्तू वापरायच्या आहेत. अगदी आपल्या घरामध्ये वापरत असतो आपण वेगवेगळ्या भाज्यांसाठी, आपल्या किचनमध्ये सहजरित्या उपलब्ध होणाऱ्या हा आहे तो पदार्थ म्हणजे लसूण. होय मित्रांनो, आयुर्वेदाचे अनेक गुणधर्म याच्यामध्ये आढळतात. कफ, खोकला, ताप यावर अत्यंत गुणकारी हा लसूण असतो. फक्त योग्य पद्धतीने, योग्य प्रमाणामध्ये तो घेतला पाहिजे. मित्रांनो, योग्य प्रकारे जर सेवन केलं तर आयुर्वेदामध्ये जे पदार्थ आहे त्या प्रत्येक पदार्थाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. फक्त हा लसूण घेताना गावरान लसूण घ्या, विलायती घेऊ नका. या गावरान लसणाच्या फक्त 5 ते 6 पाकळ्या आपल्याला लागणार आहे. या लसणामध्ये इस्तर नावाचा जो घटक आहे, त्या घटकामुळे या लसणामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, अँटीबायोटिक प्रॉपर्टीज आहेत आणि त्यामुळं प्रतिकारक्षमती वाढवण्याचं काम लसूण करत असतो. इस्तर नावाचा जो घटक आहे तो सुद्धा तुमची प्रतिकारक्षमती वाढवतो. मित्रांनो, आपल्याला हे लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत ना, त्या पाकळ्यांचा उपयोग करायचा आहे. आणि दुसरी जी गोष्ट आहे, दुसरा जो पदार्थ आहे तो आहे आपल्या घरामध्ये, घराच्या आजूबाजूला सहज उपलब्ध असणारा म्हणजे तुळशीची पानं. आपल्याला 10 ते 12 तुळशीची पानं घ्यायची आहेत. तुळशीमध्ये सुद्धा आयुर्वेदिक गुणधर्म असतात, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. कोणताही प्रकारचा संसर्ग होत नाहीये. सध्याच्या आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये कोणत्याही विषाणूचा संसर्ग तुम्हाला होणार नाही, प्रादुर्भाव तुम्हाला होऊ नये असं वाटत असेल तर तुळशीच्या पानांचा काढा जरी घेतला तरी चालतो. परंतु मित्रांनो, आजचा काढा थोडासा वेगळा आहे. तुम्हाला दिसायला जरी तो काढा पाण्यासारखाच वाटत असेल परंतु त्यात गुणधर्म मात्र खूप अनन्यसाधारण आणि महत्त्वाचे आहेत. बघा, तुळशीची पानं आपल्याला 10 ते 12 घ्यायचे आहेत. खलबत्त्यामध्ये आपल्याला काय करायचं, हे लसणाच्या 5-6 पाकळ्या आणि तुळशीची ही 10-12 पानं ही आपल्याला एकत्र करून बारीक करायची आहे. खलबत्त्यामध्ये करा, मिक्सरमध्ये करा. बारीक होणं, पेस्ट तयार करणं हे महत्त्वाचं आहे. पेस्ट तयार करा जेणेकरून त्याचा अर्क पाण्यात उतरेल. आणि काढा तयार करणं म्हणजे साधारणपणे जेवढं पाणी तुम्ही उकळायला टाकलेलं आहे ते 1/3 पाणी उरलं पाहिजे इतकं ते आपल्याला उकळून घ्यायचे, तापवायचे. तर मित्रांनो, पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ही जी पेस्ट आहे ती पेस्ट त्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकायची आहे. साधारणपणे आपण 1.5 ग्लास पाणी घेणार आहोत. 1.5 ग्लास पाणी आपण प्रथमतः घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ही पेस्ट टाकणार आहे. बघा मित्रांनो, हा जो काढा आहे नंतर आपण 2-3 मिनटं उकळल्यानंतर तो गाळणीनं गाळून घ्या आणि गाळलेला काढा आपल्याला दिवसातून 2दा घ्यायचा. असं 2 वेळा आपण करू शकता, सकाळी आणि संध्याकाळी. तर मित्रांनो, बघा, अनन्यसाधारण महत्त्वाचा हा आयुर्वेदिक काढा आहे. हा काढा दिसायला जरी साधा असेल परंतु आयुर्वेदामध्ये सांगितलेला अत्यंत महत्त्वपूर्ण असा काढा आहे. तुमची प्रतिकारक्षमती दुप्पट होणार आहे. श्वास घ्यायला तुम्हाला जर त्रास होत असेल, वारंवार घसा खवखवत असेल, सर्दी होत असेल, पडसं होत असेल, कफ बाहेर पडत नाही, तर ह्या सर्व संकटांपासून तुम्ही मुक्त होणार आहात. फक्त हा काढा घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडलाच तर तुम्ही नक्कीच लाईक करू शकाल आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.